मित्रांनो, आपण कितीतरी इतिहास भारतामध्ये बघतो, पण तुम्हाला असं कधी कधी वाटत असेल की हा इतिहास कुठे लिहिला जात असेल, पुस्तकात, शिलालेखात किंवा दुसरं कुठेतरी. मला तर असं वाटत नाही. कारण इतिहास लिहिला जातो मातीच्या उष्ण थरात, डोंगराच्या कुशीत आणि त्या उष्णतेत आज मी जिथे पाऊल ठेवणार आहे अशा ठिकाणी. हा मित्रांनो, मी आता आहे उंबरगाव गुजरातमध्ये आणि असं एका जागेचा शोधात आहे जिथे पाणी उकळतं पण मन शांत होतं. हा मित्रांनो, हा प्रवास आहे वज्रेश्वरीच्या गरम पाण्याच्या कुंडाकडे. मित्रांनो, हा गाव छोटा आहे, परंतु या गावामागे जो इतिहास आहे तो ऐकण्यासारखा आहे. सुमारे 30,000 वर्षापूर्वी इथे एका ज्वालामुखीचा उद्रेक झाला होता, जिथे आज शांत झाडं आहेत, मंदिरं आहेत आणि पाऱ्यावरून लोक उगम शोधतात. तिथं कधी काही पृथ्वीच्या आतल्यात अग्नी उफारून आला होता. ज्वालामुखीचा उद्रेकच समजा. त्या उद्रेकामुळे जमिनीखाली भेगा तयार झाल्या आणि त्यातून जमिनीच्या खोल भागातील उष्ण पाण्याचे झरे वर यायला लागले. आजही या कुंडात जे गरम पाणी येतं ते पाणी जमिनीच्या खोल थरातून शेकडो मीटर खोलवरून वर येतं. त्या पाण्यात सल्फर सारखी नैसर्गिक खनिजे असतात, जी शरीरासाठी औषधी मानली जातात. मित्रांनो, हे पाणी थांबत नाही, सतत वाहत राहतं. जणू पृथ्वीच्या हृदयातून बाहेर पडणारा एक अखंड श्वास आहे असं आपण समजू शकतो. इतकंच नाही, हे जे जागा आहे हे एक इतिहास सांगते की जेव्हा पेशवे चिमाजी अप्पांनी वसईच्या लढाईत वसई किल्ला जिंकला होता, विजय मिळवला होता, तेव्हा त्यांचे सैन्य थकलेले होते, जखमी होते आणि त्रस्त झाले होते. म्हणून ते इथे आले. या गरम पाण्याच्या झऱ्यामध्ये त्यांनी स्नान केलं, जखमा भरल्या आणि थकवा विरघळला आणि इथंच त्यांना शरीराचा नव्हे तर आत्माच्या ऊर्जेचा अनुभव झाला. तेव्हापासून मित्रांनो, इथे येणं ही केवळ धार्मिक यात्रा नाही, ही एक उपचाराची वाट आहे असे समजले जाते. मित्रांनो, आता आपण हे सायन्सदृष्ट्या आणि नैसर्गिकदृष्ट्या आपण हे इतिहास जाणून घेतला, पण इथे पुराणानुसार किंवा लोककथानुसार दुसरी पण स्टोरी आहे, ते पण आपण जाणून घेऊया. इथे वज्रेश्वरी देवीची एक शक्ती आहे. तिने एकदा एक भयंकर राक्षसाचा वध केला होता. त्या राक्षसाचं नाव काही कथांमध्ये कालसूर असंही सांगितलं जातं. राक्षसाचा वध झाल्यावर त्याचे रक्त जमिनीवर सांडलं आणि जिथे जिथे ते रक्त पडत गेलं तिथे तिथे गरम पाण्याचे झरे फुटले. म्हणजे आज जे कुंड आपण बघत आहोत तेच या कथामागे वैशिष्ट्य आहे.